मित्रांनो नमस्कार. SRIT या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि मागील आपण जे मी व्हिडिओ घेतलेले आहेत तर आपला विषय नेहमीचा गणित वर्कशॉप कॅल्क्युलेशन अँड सायन्स फर्स्ट इयर इंजिनिअरिंगचा जे फर्स्ट इयरचा ITI आहे त्याच्यातला कॉमन सिलेबस WCS संपूर्ण सर्व ट्रेड्सला असणारा WCS आहे. जस्ट फॉर युअर इन्फॉर्मेशन. आणि लेसन नंबर 1 आपण कंप्लीट केलेला आहे आणि लेसन नंबर 2 तत्पूर्वी पुन्हा एकदा लाईक सबस्क्राईब अँड रीच टू मॅक्झिमम स्टुडंट्स. माझा परिचय तुम्हाला माहिती असेल तर माझे पहिले व्हिडिओ जे आहेत पहिले 1 2 3 4 तर ते बघू शकतात. मित्रांनो आता लेसन नंबर 2 घेणार आहोत. त्याच्यामध्ये स्क्वेअर रूट्स म्हणजे वर्गमूळ, रेशो प्रपोर्शन हे आहेत त्याचं लेसन 2. त्याच्या 1 2 ते 3 प्रश्न असतात. किती मार्कांचा पेपर असतो काय मी सर्व सांगितलेलं आहे. आणि एक नवीन मी तुम्हाला आज कळवणार आहे की आतापर्यंत परीक्षा जी आहे ती OMR होत आलेली आहे. OMR म्हणजे फिजिकली परीक्षा होते. ऑप्शन असतात, एक प्रश्न 4 ऑप्शन आणि OMR असं फिजिकली. परंतु ह्या वर्षापासून ती कॉम्प्युटर बेस्ड CBT कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे. त्याचा पॅटर्न तोच राहणार आहे. तुम्हाला फक्त ते कॉम्प्युटर ऑनलाईन होणार आहे परीक्षा आणि त्यानुसार तुम्हाला ते पेपर 50 मार्कांचा आपला सोडायचा आहे. तर मी याच्या पुढं मी असं ठरवलं आहे की तुम्हाला शिकवणार आहेच मी. आणि आत्तापर्यंत शिकवलेलं जे आहे ते तुम्हाला मी बेसिक शिकवलेलं आहे. आणि मी पुन्हा माझ्या बोलण्यामध्ये तुम्ही वारंवार ऐकलं असेल की मी सांगतो की तुम्ही फॉर्म्युले पाठ करा. आपले जे गणिताचे पाढे जे आहेत 1 2 3 4 5 6 7 8 9 20 पर्यंत असतील तर तुम्ही ते पाठ करून ठेवा. आता परत आपला हा आलेला आहे स्क्वेअर रूट, याला सुद्धा फॉर्म्युले असतात ते पाठ करून ठेवा. हे जे तुम्ही करून ठेवा याचा उपयोग तुम्हाला नुसतंच तुमचं ह्या ITI होण्यासाठी नाही आहे, तर तुम्हाला पुढं तुम्ही जे गव्हर्नमेंटच्या परीक्षेत येतात ॲप्टिट्यूड टेस्ट जनरल नॉलेज त्याच्यामध्ये सुद्धा हे प्रश्न येतात. त्याच्यामुळे हा विषय फार महत्त्वाचा आहे आणि तुम्ही तो व्यवस्थित बघा, समजून घ्या. समजत नसेल तर यू कॅन आस्क मी टू माय जे यूट्यूबचं जे कमेंट्सच्या असतात कमेंट्स फीडबॅकमध्ये तुम्ही ते मला विचारू शकतात, मी तुम्हाला देईल. सध्या आपण लगेच सुरू करूया. आणि जास्तीत जास्त वेळेत मी 10 ते 15 मिनिटात मॅक्झिमम मी पूर्ण करेल म्हणून मी व्हिडिओ टाईम बघत आहे. तर मित्रांनो स्क्वेअर रूट्स आणि याच्यानंतर जे मी आता जस्ट तुम्हाला बोललो की क्वेश्चन पेपर्स याच्या पूर्वीचे जे पेपर्समध्ये आलेले आहेत तर त्याच्यानुसारच मी आता याच्या पुढे पुढे मी जे माझे व्हिडिओ येतील ते शिकवणार आहे. म्हणजेच तुम्हाला काय की कुठले क्वेश्चन्स येतात ते पण समजेल आणि त्या प्रश्नांसोबत कशी उत्तरं द्यायचे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे आपलं काम सोपं होणार आहे. तर चला लगेच सुरू करूया. स्क्वेअर रूट्स म्हणजे काय तुम्हाला माहिती असेल की त्याला आपण मराठीमध्ये काय म्हणतो, वर्गमूळ आणि वर्ग हे रिलेशन एकमेकांचं असतं. स्क्वेअर रूट रेशो हे तुम्ही इंग्लिशमध्ये पुन्हा लक्षात ठेवा. तर स्क्वेअर रूट म्हणजे आपण कुठली संख्या घ्या. आता मी 2 घेतली, 2चा वर्ग काय, हा 2चा वर्ग म्हणतोय मी, हा 4 आला. म्हणून म्हणतो की हे पाठ पाहिजे तुमच्या. 2चा वर्ग 4 आला. आता 4चा वर्गमूळ काढायचं आपल्याला. हा 4 आहे, त्याचं कसं लिहितात कसं, हे बघा 4चा वर्गमूळ किती आला, हा जे चिन्ह आहे त्याला वर्गमूळ म्हणतात. 4चा वर्गमूळ आला 2. सोपं आहे. अशा प्रकारे याचे गणित आहेत. ते गणित कसे आहेत ते मी लगेच घेणार आहे. असे जे आहेत 2 3 4 5 6 7 8 9 10 त्याचा वर्ग तुम्हाला पाहिजे माहिती. 2चा वर्ग 4, 3चा 3 त्रिक 9, 4चा किती 4 गुणिले 4 वर्ग म्हणजे 4 गुणिले 4 16. असं प्रत्येकाचं आहे. 5 गुणिले 5 बरोबर किती 25. असं प्रत्येकाचं आहे. 6 6 36, 7 7 49, 8 8 64, 9 9 81 आणि 10 10 100. असे 11 12 13 14 15 हे तुम्हाला जेवढं माहीत असेल. मी तुम्हाला विचारलं 15चं वर्गमूळ सांगा मला, तर 15चं वर्गमूळ 15चा वर्ग 225 होतो 225. आणि 225चं वर्गमूळ विचारलं, 225चं वर्गमूळ काय असा प्रश्न आला, ABCD ऑप्शन आले. तर हे तुम्हाला असं कसं काढायचं कसं, तुम्ही म्हणलं की मला पाडा माहीत नाही, मला माहिती नाही, काढायचं कसं हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. 225चं वर्गमूळ येतं 15. करा आता 15 गुणिले 15, 15 5 75, 15 5 हात झाले 7, 15 1 15, 15 आणि 7 झाले 22. हे बघा 225. हे तुमचं पाठ पाहिजे. नाही आलं तर असं करू शकता किंवा दुसरी पण पद्धत आहे, डिव्हिजन मेथड तुम्हाला मी सांगतो आता. याच्यामध्ये एक हे तुम्हाला वर्गमूळ कळलं. दुसरं जे मी बघितलं की पेपरात येणारे प्रश्न ते मी तुम्हाला डायरेक्ट घेऊन जात आहे. मित्रांनो तुम्ही 8वी 10वीमध्ये असताना पायथागोरस थेरम बघितला असणार.
जर एखादा अँगल हा जर काटकोनात असेल, काटकोन म्हणजे काय, हा 90 डिग्री, हा म्हणजे 90 डिग्री याला म्हणतात. तर पायथागोरस थेरम वापरतात. म्हणजेच काय की कर्णाचा वर्ग. आता हा ट्रायंगल घ्या तुम्ही याला म्हणा ABC आणि हा 90 डिग्री, हा राईट अँगल ट्रायंगल आहे. तर ह्या राईट अँगल ट्रायंगलमध्ये कर्ण म्हणजे काय, कर्ण हा AC आला. कर्ण म्हणजे AC बाजू म्हणू आपण. ACचा वर्ग ह्या दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज असते. AB वर्ग अधिक BC वर्ग बरोबर. कर्णाचा वर्ग, हा कर्ण, AC म्हणजे हा कर्ण झाला. हायपोटेनस याचा वर्ग, ACचा वर्ग ह्या म्हणजे काय, तर ABचा वर्ग अधिक BCचा वर्ग. याच्यावरून गणित आलेले आहेत, ते मी लगेच घेतो. आता समजा तुम्ही कुठलीही संख्या घ्या, एक सोपं म्हणून मी एक घेतोय आता सध्या. असं प्रश्न दिला आहे की इन अ राईट अँगल ट्रायंगल वन साइड व्हॅल्यू ऑफ वन साइड AB, मी लिहितोय AB इज इक्वल टू 3 अँड व्हॅल्यू ऑफ BC असं प्रश्न येईल. मी जसं बोलतो तसं BC इज इक्वल टू, समजा आता इथं 3 घेतली, इथं 4 घेतली, 4 सेंटीमीटर घेऊ आपण. युनिट ऑलरेडी मी घेतलेलं आहे. BC 4 सेंटीमीटर असेल तर हे जे आहे AC म्हणजे आपला काय आला, कर्ण आला. AC म्हणजे किती आणि हा किती आला हे आपल्याला काढायचं. हे फॉर्म्युला वापरा, इथं टाका बस. याच्यावरून लगेच तुमचं उत्तर येईल. तर मी लगेच करतो. आता ACचा वर्ग आपल्याला काढायचा आहे. आपण आता फॉर्म्युला लिहितोय ABचा वर्ग 3 लिहिलं मी, 3चा वर्ग. तुम्ही डायरेक्ट करू शकता, पण माहितीसाठी लिहितोय मी. 3चा वर्ग. BC म्हणजे किती, 4 आहे. BC 4 आहे. 4चा वर्ग लिहिला. 3चा वर्ग 3 गुणिले 3 9, 3 त्रिक 9, हे बघा 3 गुणिले 3 9 अधिक 4चा वर्ग 4 गुणिले 4 16, 4चा वर्ग 16. आता यांची बेरीज करा. आली 16 आणि 9 25 होतात, 25. आता 25 ACचा वर्ग आला. म्हणजे बाजूचा वर्ग आहे, त्याला आपल्याला AC करायचा आहे. म्हणजेच वर्गमूळ काढायचं. म्हणजेच वर्गमूळ म्हणजे काय, 25चा वर्गमूळ काढायचा आहे. AC बाजू काढायची आपल्याला. 25चा वर्गमूळ बघा उलटं, 5चा वर्ग 25, 5चा वर्ग 25, 25चा वर्गमूळ 5, वर्गमूळ 5. हे आले तुमचं उत्तर. आता हे तुम्हाला होल नंबर आला. पण काही केसमध्ये समजा आता एखादं उदाहरण घ्या की 30, इथं 25च्या ऐवजी 30 उत्तर आलं. 30चं वर्गमूळ काय, तर 30 याच्यात दिसते का तुम्हाला, 4 9 15 36 आहे. 7 6चं 36, पण 30 नाही आहे. अशामध्ये तुला पॉईंटमध्ये तुम्हाला ते करावं लागेल. तर ते कसं करायचं त्याचं पण उदाहरण मी आता घेतो लगेच. फक्त मी होऊ शकते का आपला सध्याचा टाईम आपला आहे तसा वेळ. तर हे झालं. असं प्रश्न येतात की AB असेल, हे असं 3 दिलं असेल तर AC किती, तर AC तुम्हाला व्हॅल्यू त्यांनी दिली असेल. AC इज इक्वल टू 6. ABCD ऑप्शन असतील असे. Bचं 6.5 असेल, Cचा असेल 7 असेल आणि Dचा असेल 5. तर आपलं 5 हे आन्सर आपलं. असं तुम्ही टिक मार्क करायचं आहे. याच्यामधला दुसरा प्रकार मी घेतो लगेच पॉईंटमधला, की ते पॉईंटचं कसं काढायचं किंवा हे वर्गमूळ काढायचं कसं, पॉईंटमधील असेल किंवा मोठं असेल. आता इथं मी 3 4 घेतलं, तर इथं मी परत इथं थोडंसं चेंज करतो. असे सुद्धा प्रश्न येऊ शकतात. आता याच्यामध्ये बघा मी काय करतो. इन अ राईट अँगल ट्रायंगल इफ व्हॅल्यू ऑफ AC इज इक्वल टू 15 and value of BC is equal to 8. तर what is the value of AB? म्हणजे ABची व्हॅल्यू आपल्याला काढायची आहे. किती आहे, BC दिलेला आहे 8 आहे. सेंटीमीटर घ्या, जे युनिट असेल परीक्षेमध्ये येतं सेंटीमीटर, मीटर, MM. आणि AC आपल्याला दिले 15 सेंटीमीटर. बस हे आपलं आलं आता हे फॉर्म्युल्यात टाकायचं आहे. ह्या व्हॅल्यू AB आपल्याला आता ह्यावेळेस पहिल्या एक्झाममध्ये मी AC करणं काढला होता, आपल्याला आता AB काढायचं आहे. फॉर्म्युला तोच आहे, काही चेंज नाही आहे. बघा AB. आता मी ACचा वर्ग, AC कुठे गेला, AC दिलेला आहे 15, लगेच लिहून टाकतो मी. 15चा वर्ग बरोबर AB काय, AB आपल्याला काढायचं आहे म्हणून मी AB तसंच ठेवतो. ABचा वर्ग अधिक BC दिलेला आहे का, BC 8 दिलेला आहे, 8चा वर्ग. आता मित्रांनो 15चा वर्ग काय, 15चा वर्ग काढायचा. 15चा वर्ग मधून मला पाठ नाही, मी माहिती नाही कसं काढणार. तर 15चा वर्ग काढण्यासाठी
15चा वर्ग म्हणजेच काय 15 गुणिले 15 वर्ग 15 गुणिले 15. तर करा आता. तुम्हाला जर कळत नसेल डायरेक्टली मला माहिती 15चा वर्ग काय येतो, पण जर माहीत नसेल तर तुम्ही काढून घ्यायचं. जर तुम्ही काढलंच नाही तुम्हाला उत्तर येणारच नाही पुढचं. 15 पाची 75, 75चा 5 घेतला, 7 हातच्या आला, 15 एके 15 आणि 7, 15 अधिक 7 22. हे बघा 22 2 to 5. हां म्हणजे मी 2 to 5 इथं लिहिलं. अधिक ए बी आपल्याला काढायचं आहे. आणि 8 8चा वर्ग 8 किती 64. याच्यामध्ये 64 हे दोन मी डायरेक्ट करू शकता. तर याचं मी असं पूर्ण लिहितो आहे, तुम्ही लिहायची गरज नाही आहे तुम्हाला, कारण परीक्षेला वेळ असतो. तुम्हाला हे कॅल्क्युलेशन तुम्हाला पेज देतील लिहावं लागतं आणि मग तुम्हाला हे उत्तर येईल ABCD. तर पूर्ण एवढं करत बसायचं नाही, तुम्हाला कळव म्हणून मी सांगत आहे. आता बघा AB काढायचा आहे. हा प्लस आहे, 225 मोठी संख्या आहे, 64 इकडं आणा. 225 हा प्लस 64 आहे, हा इकडं आल्यावर मायनस होईल, इज इक्वल टूच्या इकडं येईल तो. तर हा -64 झाला आणि हा ABचा वर्ग तसाच मी लिहिला. 225 वजा 64 करा. तुम्हाला हे फास्ट करायचं काम. 225 वजा 64, 5तनं 4 जाईल, 1 उरेल. आता 2 आहे, 2तनं 6 जाईल का नाही. 2 म्हणजे आला म्हणजे आपण 1 वाढवायचा, 12 घ्यायचा. म्हणजे इथं मी जस्ट 12 घेतला, 12तनं 6 गेला, 12तनं 6 जातो, 6 उरले. आणि इथं 12 घेतला होता म्हणजे आपण 1 घेतला. इथं 2तनं 6 जाऊ शकत नाही, 2 छोटी संख्या म्हणून मी 1 घेतला, 12 केला, 12तनं 6 गेले, 6 आले. आणि इथं 1 घेतल्या कारण इथं हातच्या 1 लिहिला आणि 2तनं 1 केला, 161. तुमची दुसरी पद्धत असेल, तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही ती काढू शकता. आता 161 आलेला आहे ABचा वर्ग. आता मित्रांनो AB आपल्याला ABचा वर्ग आला आहे, तर AB काढायचा आहे. म्हणून √161 इज इक्वल टू AB. आता 161 अशी संख्या आहे की तुम्हाला ही कॉमन नाही आहे, ती पॉईंटमध्ये तुमचं उत्तर येईल. तर त्याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन दिलेले असतील, पण कुठलं येईल तर ते कसं काढायचं हे तुम्हाला मी लगेच सांगतो. अजून आपल्याला फक्त 2 मिनटं आहेत, 2-3 मिनटात मी संपवतो आहे. तुम्हाला कळव म्हणूनच मी करत आहे सर्व. आता बघा 161 आलं आहे, तर डिव्हिजन पद्धत 161 1 मी इथं 161 लिहितो. हे तुम्ही जरा हे लक्षात द्या. याच्यावर तुम्हाला माहितीसुद्धा असेल, ज्यांना माहिती नसल्याने लक्ष द्यावं. 161 घेतला, इथं मी असं करून घेतलं 161. 161 आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला पेअर करायची. राईट साईडनं पेअर करा. ही पेअर झाली, 2 झाले, हा सिंगल उरला आहे, त्याच्यामुळे हा एकच झाला. पहिले एकाला भाग द्यायचा. एकाला कुठल्या संख्येने भाग जाईल, एकाने जाईल. 1 गुणिले 1 1 गुणिले 1 बरोबर. इथं पेअर घ्यायची, 1 1 इथं प्लस द्यायचं. 1 गुणिले 1 किती झाला, 1च होता. आणि हा 1 इथं लिहायचा, 1 गुणिले 1 इथं 1 लिहिला, 1 गुणिले 1 1 झाला असं लिहिला इथं मी. आणि हे मायनस करायचं, 1तनं 1 गेला, 0 आला. 1तनं 1 किती 0 आला, राईट. आता करा पुढचं. आता हे पुढची पेअर जी आहे ती सर्व पेअर घ्यायची. 61 मी इथं लिहून घेतलं आहे. सर्व पेअर घ्यायची आणि 1 आणि 1 2 झाला, 1 अधिक 1 2 केला मी. तर 2च्या पुढं एक अशी संख्या घ्यायची की ती 61 असावी किंवा 61च्या आत असावी. तर इथं मी 5 घेतले. समजा मी 5 चालणारच नाही, 3 घेतले तर जास्त होईल. 3 घेऊन बघतो मी, 2 इथं मी 3 घेऊन बघतोय, इथं पण 3 घ्यावं लागेल आपल्याला. मग तुम्ही करून बघतो. 23 गुणिले 23 गुणिले 3 23 गुणिले 3 केलं तर किती होईल बघा. 3 त्रिक 9 आणि 3 त्रिक 9 3 2 6 69 आली. आणि 61 आहे, म्हणजे 3 घेऊन चालणार नाही आपल्याला. 3च्या पहिला 2 घ्यावा लागेल. इथं मी 2 घेतो, इथं व्यवस्थित लिहितो मी 2. इथं 2 घेतला, इथं 2 घेतल्यामुळे इथं पण 2 घ्यायचा, इथं प्लस द्यायचा. आता 22 2 किती झाले, इथं 22 2 हा 2 इथं लिहायचा आणि 22 2 44 बरोबर. आता यांची बेरीज करून घ्या. 2 आणि 2 4 झाला आणि हा 2 इथं लिहिला मी 44. आता परत इथं मायनस यांची वजावकी करा. आता 1 आहे, 1 आणि 4 मोठा आहे, 1 छोटा आहे, तर 11 करायचं. इथं परत 1 घेतला मी, इकडनं 1 घेतला, 11 झाले. 11तून 4 गेले, 11तून 4 गेले किती झाले 7.
7 इकडे घेतल्यामुळे इकडे हातच्याला 1 दिला. आता हे 4 ने 1 5 झाले. 7 न 5 गेला 1, 6 मधून 5 गेला 4 ने 5, 6 मधून 5 गेला 1 उरला 17. हे 0 झालं. आता इथं 17 आलं, इथं 24 आलं. 17 ही संख्या छोटी आहे, 24 संख्या मोठी आहे. आणि मग तुम्हाला परत पेअरमध्ये पेअर घ्यायचं, म्हणजे 1 0 नाही घ्यायचा, 2 0 घ्यायचे, पेअर जोडी. इथं 0 घेतल्यामुळे इथं पॉईंट आला. इथं काय आला? पॉईंट आला. 12. आता 1700 आणि 24च्या पुढे अशी एक संख्या घ्यायची, 1 2 3, 2 घ्यायचा, 3 घ्यायचा, की आपण आपल्याला ते याच्यावरून ठरवायचं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला गेस करावं लागेल. मित्रांनो, एवढे कठीण प्रश्न येत नाहीत, आले तर तुम्ही लक्षात ठेवा. ते 24च्या पुढं तुम्ही जे संख्या घेणार ते इथं पॉईंटमध्ये येईल. समजा मी आता 24 5 घेतो, पटापट 5 5 5 25, हातच्याले 2, 5 5 हातच्याले 2, 5 चोक 20, 21 22, 5 2 11 12, 1200 छोटी झाली. 7 घ्यावं लागेल. 245 7 घ्यावं लागेल. अशा प्रकारे 7 जर घेतली तर इथं संख्या काहीतरी येईल. आणि इथं 12.7 घेतो आहे आपण. इथं तुम्ही करून बघा हे, कारण आपला वेळ बरं संपत चालला आहे. तर म्हणजे तुमचं उत्तर काय आलं? 12.7. हे अप्रॉक्सिमेटली तुमचं 12.7 असं उत्तर येतं. अशा प्रकारे प्रश्न आहेत हे असे येतात. आता याच्या पुढं आपण नेक्स्ट जे आहे ते रेशो घेणार आहोत. पुन्हा भेटा नवीन व्हिडिओला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. थँक्यू. टेक केअर.